कधीतरी कळत न कळत आपण स्वतःहून मृत्यूच्या दाराकडे जातो. पण असं का बोलतोय हे तुम्हाला कथा ऐकल्यानंतर समजेल. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कथा कशी होती तुम्ही मला कमेंटवर आणि इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आयडी आहे तेजस.स्टोरी. दीपिका नुकताच एका छानशा कंपनीमध्ये नोकरीला लागली होती. बघता बघता तिकडे तिचे 2 महिने देखील झाले होते. ती कंपनी अक्षरशः 10 माळ्याची होती. तिचे 7व्या माळ्यावरच काम असायचे. ती आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींवर छानसं काम करत होती. पण तिला एक गोष्ट नेहमी खटकायची की 8व्या माळ्यापासून सगळं बंद का. मॅनेजरला विचारायचा प्रयत्न केला पण ते नेहमी बोलायचे की तुम्ही आपल्या कामामध्ये लक्ष द्या, तिथे फारसं लक्ष देऊ नका. एवढं बोलताच दीपिका ही नेहमी शांत व्हायची. पण एके दिवशी आपलं सगळं काम संपत असताना काही मित्र तिथे तिचे बसले होते. विषय निघाला आणि दीपिकाला माहीत पडले की वरती कोणी कधी जातच नाही. आत्तापर्यंत 5 लोक तिकडे गेलेत. 3 लोक हे अक्षरशः जीवे मारले गेले आणि 2 हे वेडेपणे झालेत. हे ऐकताच दीपिका ही हसू लागली आणि विचारू लागली का. आणि दीपिकाला माहीत पडले की तिथे आत्मांचा वास असतो. हे ऐकताच दीपिका आपल्या त्या सगळ्या 4 मित्रमैत्रिणींना बोलू लागली, असं काही नसतं. आज सगळं ऑफिस सुटू दे, बघा मी वरती जाऊन येते की नाही. आणि ठरलं. दीपिकाला चॅलेंज ॲक्सेप्ट केला आणि सांगितलं मी फक्त जाऊनच येऊ दे. मग बघा. बघता बघता आपल्या ऑफिसामधले सगळे कामं केली. ते 4 मित्रमैत्रिणींना कसं ना कसं संध्याकाळ व्हायची वाट पाहू लागले. आणि शेवटी ती वेळ आलीच. सगळे हळूहळू करून आपल्या आपल्या घरी जाऊ लागले. आणि दीपिका आणि तिचे ते 4 मित्रमैत्रीण तसेच थांबले होते. वॉचमॅनही वरती आला. वॉचमॅनलाही पुन्हा खाली घालवले. आम्ही काही वेळात येऊ. आणि शेवटी दीपिकाचा एक मित्र बोललाच, बरं दीपिका चल, ठरल्याप्रमाणे तू 10व्या माळ्यावर जाऊन ये. जर टेरेस उघडा असेल तर तिकडचे काही फोटोज काढ, सेल्फी काढ आणि आम्हाला पाठव. दीपिकाने ठरवले की हे चॅलेंज ॲक्सेप्ट करायचेच आणि जाऊन यायचं. आणि ती हळूहळू करून निघाली. वरती निघताना थोडाफार अंधार होताच, पण ती त्याला दुर्लक्ष करत होती. ती तशी वरती जाऊ लागली. बघता बघता 8व्या फ्लोअरवर आली. मनात थोडी धडकी होतीच, पण दुर्लक्ष केली. 9वा आणि 10वा फ्लोअर आला. त्या क्षणी तिकडे टेरेसचा दरवाजा देखील उघडा होता. तिला ते बघून थोडं हायसं वाटले. ती पुन्हा एकदा टेरेसमध्ये गेली आणि सगळे बाहेरचे दृश्य पाहताच मनात एक समाधान झाले. तिकडे काही सेल्फीज काढले आणि ती खाली येऊ लागली. पण खाली येत असताना तिला चित्रविचित्र भास होऊ लागले. तिला असे वाटू लागले की तिचा खांदा जड होता. कोणीतरी तिच्या खांद्यावर जणू बसले होते. आणि एवढंच का काय, ती अक्षरशः 9व्या फ्लोअरवर येताना तिने पाहिले की तिच्याच एका दरवाजामधनं तिला एक लाल साडी घातलेली बाई ही तशीच पाहत होती. तिने आवाज दिला, कोण आहे, कोण आहे. ती जवळ जाणार पण जणू ती त्याच क्षणी तिकडून पळून गेली. मनात भीती वाटू लागली आणि ती पुन्हा एकदा 8व्या फ्लोअरवर आली. पण तिला तेच दिसले. तीच लाल साडीवाली बाई ही चक्क पुन्हा तिच्या समोर होती. आणि ती तिला बघून एक हास्य करत होती. हे पाहताच तिला धडकी भरली आणि ती पुन्हा एकदा धावत खाली येऊ लागली. हे झालं तरी कसं, ती बाई एवढ्या खाली लवकर आली तरी कशी, असे मनात प्रश्न होतेच. ती खाली येताच तिच्या मित्रमैत्रीण तिचे त्याच क्षणी कौतुक करू लागले. अरे वा, तू आलीस देखील, बरं फोटो दाखव. दीपिकाला सगळं काही सांगायचे होते, पण ते सांगणार तरी कसं. पण ती त्या क्षणी शांत राहिली. तिने वरचे सगळे फोटोज दाखवले आणि मित्रमैत्रिणींकडून कौतुक घेतले. ते त्याच दिवशी तिथून निघून गेले. पण दीपिका तेच विचार करत होती की तिथे नक्की होतं तरी काय. पण क्षणभरातच
ती झोपी गेली असताना तिला दिसू लागले की कोणीतरी तिच्या छातीवर बसण्याचा प्रयत्न करत होता. दीपिकाची नजर ही स्पष्ट उघडत नव्हती, पण उघडताच तिने पाहिले की तिच्यासमोर तीच बाई होती जी तिला त्या 9व्या आणि 10व्या मजल्यावर दिसली होती. दीपिका जोरात किंचाळणार, पण ती बाई हसून त्या क्षणी तिकडे अदृश्य झाली. हळूहळू असले प्रकार वाढू लागले होते. ही बाई नक्की कोण तिला समजत नव्हते. ऑफिसमध्ये काम करत असताना देखील कळत न कळत तिची नजर वरती सीड्यांकडे जायची आणि तिला दिसायचे की तिला वाकून तीच बाई हळूहळू करून बघत असे. सुरुवातीला तर तिने दुर्लक्ष केले, पण काही दिवसांनी ती आपल्या मित्रमैत्रिणीला सांगू लागली की ते बघा, ती बाई बघते मला. मित्रमैत्रीण देखील बोलू लागले, चांगला मजाक करतेस हा. पण एक दिवशी जे होणार होतं त्याचा विचारही तिने केला नव्हता. ती आपले कामात व्यस्त असताना कळत न कळत तिला भोवळ येऊ लागली. तिने आपली नजर मागे टाकली तर ती बाई हळूहळू करून तिच्या दिशेने चालत येत होती. दीपिका बोलली, ती येते माझ्याकडे, ती येते, ती मारेल मला. आणि सगळे विचारू लागले, कोण मारेल तुला, सांग. दीपिकाने बोट दाखवली सरळ, पण सरळ त्या ठिकाणी कोणीच नव्हते. फक्त ते वरच्या सीड्या होत्या. आणि कळत न कळत दीपिका बोलू लागली, ती मला मारणार. आणि तीच क्रूर बाई, ती हाडळ जणू दीपिकाच्या शरीरामध्ये तिने प्रवेश केला होता. क्षणभरातच दीपिका शांत झाली, पण त्या दिवसापासून तिच्या स्वभावामध्ये फार फरक आला होता. ती आता कंपनीमध्ये फारसं कोणाशी बोलत नव्हती. आपल्या मित्रमैत्रिणीशी चिडचिडपणे नेहमी बोलत असे. आणि सगळ्यात भयभीत दृश्य म्हणजे कंपनी सुटल्यावरती सगळ्यांना बोलत असे की तुम्ही जावा, मी येते. आणि कळत न कळत ती 9व्या मजल्यावर जाऊन तशीच थांबत होती. पण आता हे प्रकरण जास्तच बिघडू लागले होते. कंपनीमध्ये तर ती चक्क तिने खाणं पिणं तर सोडलेच होते, पण सगळ्यांशी भांडता भांडता अक्षरशः मारायला उठत असे. आणि मॅनेजरनी स्पष्ट सांगितले, काय दिवस तू रजा घे, येऊ नको. आणि घरीही तेच प्रकार घडू लागले होते. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा तिची आई तिच्यासाठी काहीतरी नाश्ता घेऊन येत होती. दीपिका आरशात बघून आपले केश विंचारत होती आणि जे क्षणी आईने बघितले ती जोरात किंचाळू लागली. कारण की तिच्या आईने पाहिले होते की समोर तर दीपिका होती, पण त्या आरशामध्ये एक बाई जिचे केस अक्षरशः पायापर्यंत होते, ती तिचे केस ही विंचरत आणि एक कळत न कळत क्रूर हास्यात येत होती. आईच्या हातातून तो चहाचा पेला तसाच खाली पडला. दीपिकाची नजर मागे होताच त्या बाईची नजर देखील दीपिकाच्या आईकडे जाऊ लागली आणि ती पाहताच हास्य करू लागली. आणि दीपिका शुद्धी देताच विचारू लागली की झाले तरी काय. आईने काहीच नाही सांगितले आणि बघता बघता ते एका मांत्रिकाकडे गेले. पण मांत्रिक बोलला, फार अवघड आहे तुमच्या मुलीचं वाचणं, यावर पर्याय एकच. पण मांत्रिकाने सांगितले की पुढील 3 दिवस हे कसेही करून दीपिकाला हे तुम्ही व्यस्त ठेवा, कारण की पुढील 3 दिवसाच्या आतच ती तिचा जीव घेणार होती. आणि जी पूजा करायची होती ती 3 दिवसानंतरच. दीपिकाच्या आईने त्याच वेळी आपल्या त्या सगळ्या दीपिकाच्या ऑफिसच्या लोकांना मदत मागितली. सगळे तयारी झाले. सगळ्यांनी अक्षरशः 3 दिवस सुट्टी घेतली आणि दीपिकाच्या अवतीभोवती फिरू लागले. दीपिका ही कळत न कळत आता जोरजोरात किंचाळत होती. आता ती सगळ्यांना मारायला उठायची, पण तिला बांधून ठेवले होते. पण कळत न कळत कधीतरी रस्सी सुटत असे आणि ती आपल्याच मित्रमैत्रिणींचा गळा हा दाबायला जात असे. बघता बघता तर अक्षरशः ती कधी कधी सुरी घेऊन स्वतःला मारण्याचा प्रयत्न देखील करत होती, पण ती नेहमी अदृश्य आणि अपयश होत होती. पण आता ती हाडळ ती दीपिकाच्या शरीरावर हवी झाली होती.
फक्त एकच दिवस वाचला होता. आणि ती बाई म्हणजेच दीपिकाच्या आतमध्ये असलेल्या त्या बाई हे जोरजोरात बोलू लागली होती. तुम्ही काही करा पण मी हिला सोडणार नाही. एवढं बोलताच दीपिकाने आपली खोली बंद केली. सगळे मित्रमैत्रिणी जोरजोरात दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करू लागले. काही क्षणातच त्यांनी दरवाजा तोडला आणि समोरचे दृश्य पाहताच सगळ्यांना हैराणी बसली. काही मैत्रीण तर तसेच शांत बसून रडू लागले, कारण की त्यांनी पाहिले की दीपिका ही अक्षरशः एक लाल साडी घालून कपाळावर मोठे कुंकू लावून एका स्टूलावर उभी राहिली होती आणि कोणत्याही क्षणी ती फास घेणार होती. हे पाहताच सगळ्यांनी तिला उतरवले आणि एका मित्राने कळत न कळत ते त्या दिवशीचे व्हिडिओज आणि फोटोज बघू लागला. तर तेव्हा त्यांनी पाहिले की दीपिकाच्याच मागे टेरेसवर तीच बाई होती जिची दीपिका नेहमी वर्णन करत असे. ती दीपिकाकडेच बघत होती. हे पाहता सगळ्यांना आश्चर्य वाटले. तेव्हाही दीपिकाला तसेच बांधून ठेवले आणि मांत्रिकाने सांगितले की आज रात्री 12 नंतरच आपण काहीतरी करू शकतो. पुढील 6 तास खूप महत्वाचे आहेत. दीपिका ही काही ना काही बडबडत होती. तिच्या तोंडातून फेस येत होता आणि ती एकच बोलत होती, मी हिला मारून टाकेन. पण कसेबसे करून ते 6 तास निघून गेले आणि शेवटची ती विधी ही मांत्रिकाने सांगितली. मांत्रिक बोलला की ज्या मित्र किंवा मैत्रिणीने दीपिकाला ही कल्पना दिली सर्वात आधी, किमान तोच मित्र किंवा मैत्रीण तिनेच हे काम करायचंय. ठरल्याप्रमाणे तिची ती मैत्रीण समोर आली आणि त्या मांत्रिकाने सांगितले की हे ताट घे, यामध्ये हिरवी साडी आहे, त्यावर बांगड्या, कुंकू आणि जे काही एका स्त्रीला लागते ते सगळं काही आहे. तू रात्री आता काही क्षणात निघ. साधारण 1:30च्या दरम्यान तू तिथे पोहोचशील आणि त्याच 10व्या मजल्यावर जाऊन तिथेच हे सगळे ठेव. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे ठेवताना तुला चित्रविचित्र आवाज येतील, पण चुकूनही मागे बघू नको. असं बोलताच तिची त्या मैत्रिणीच्या मनात धडकी होती. सुरुवातीला ती नकार देऊच लागली, पण नंतर तिला आठवले की तिच्याचमुळे तिच्या मैत्रिणीचा जीव धोक्यात आला आहे. म्हणून ती तयार झाली. मांत्रिकाने सगळं काही समजवले आणि ती त्यांच्या ऑफिसच्या इकडे पोहोचली. हळूहळू करून ती एक पावलाने एक सीड्या वरती जाऊ लागली. शेवटी तो 7वा मजला पोहोचला आणि ती वरती जाऊ लागली. 8व्या मजल्यापासून पूर्णपणे अंधार होता. अंदाज काढता काढता ती वरती जाऊ लागली आणि 10व्या मजल्यावर आलीच. पण पुढचं दृश्य पाहताच तिच्या मनात धडकी भरली. घाम फुटू लागला, कारण की तिने पाहिले की तिच्या समोर तीच बाई उभी होती जी दीपिकाला एवढ्या दिवस त्रास देत होती. ती तशीच तिच्या मैत्रिणीकडे पाहत होती. तिची मैत्रीण देखील हळूहळू निडरपणे पुढे जाऊ लागली. पण बघता बघता त्या बाईने काही इशारा करताच तिच्या अवतीभोवती काहीतरी पडायचे. कधी टेबल तर कधी अक्षरशः वरतून एक फॅन, पण तो काही अंतरावर. तिच्या त्या मैत्रिणीने आपले डोळे दोन्ही घट्ट बंद केले आणि तशीच तिथे पुढे गेली. पण बघता बघता ती बाई हवेत तरंगू लागली आणि पांढरी पडू लागली, क्रूर आवाज काढू लागली. त्या मैत्रिणीने त्याच क्षणी तिकडे ते ताट ठेवले आणि क्षमा मागू लागली आणि बोलली, माझ्या मैत्रिणीचं पाडलं सोड. एवढं बोलताच ती मागे वळाली, पण एवढ्यातच काही संपणार नव्हते. मागूनही तिच्यावर बरेच हल्ले होऊ लागले. आरशात बघताच तिला दिसत होते की त्या बाईचे ते क्रूर रूप जी दीपिकाच्या मैत्रिणीवर फक्त आणि फक्त वार करत होती. ती बोलत होती, मागे बघ, मागे बघ. पण तिची ती मैत्रीण ही काहीच ऐकत नव्हती. ती तशीच हळूहळू करून देवाचं नाव घेऊ लागली आणि बघता बघता ती तिथून बाहेर आली. हळूहळू करून 9व्या, 8व्या आणि 7व्या मजल्यानंतर ती थेट दीपिकाच्या घरी पोहोचली. मांत्रिकाला सगळं काही सांगितले.
पण मांत्रिकाने सांगितले की दीपिका सध्या तरी बेशुद्ध आहे. आता बघू पुढे काय होतंय. ती रात्र गेली आणि आता कळत न कळत दीपिकाला शुद्ध येऊ लागली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले आणि मांत्रिकाने सांगितले की ही विधी तिने आता सध्या तरी फक्त दीपिकाचा पाठला सोडलेला आहे, पण यापुढे वरती जे कोणी जाईल कदाचित ती तिचा जीवही घेईल, कारण की सगळ्यांनी कळत न कळत तिला शांत करून तिला ललकारलेले आहे. हे ऐकताच सगळ्यांच्या मनात धडकी भरली आणि त्या मांत्रिकाने सांगितले की यापुढे कधीही तिथे जाऊ नका आणि प्रसंग आलाच तर देवाचे नाव घ्या आणि मगच जा. असं बोलताच दीपिका हिचे प्राण वाचले. पण प्रत्येक वेळेला असे होईलच नाही ना. कथा कशी होती मला तुम्ही सांगू शकता इंस्टाग्रामवर. आयडी आहे tejas.story. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.